Hello friends, today we are going to see next part from the mole concept, that is how to find total number of electrons, neutrons and protons. In last lectures we learn how to calculate number of moles, from which we see how to calculate total number of atoms or number of atoms for individual element. In today's lecture we are going to learn calculation of total number of electrons, protons and neutrons. Okay, so let's see this example. 4.25 gram sample of ammonia is given. Then calculate total number of atoms, number of hydrogen atoms, number of electrons, protons and neutrons. So first of all, we have to understand concept clearly ki नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स काय आहेत, प्रोटॉन काय असतात आणि न्यूट्रॉन्स कसे कॅल्क्युलेट केले जातात. फर्स्ट ऑफ ऑल, कोणताही या प्रकारचा क्वेश्चन विचारला असता आपल्याला कॅल्क्युलेशन काय करायला हवं, तर आपल्याला याच्यापासून मोल्स डिटरमाइन करावे लागतील, किंवा जो आपला फॉर्म्युला आहे कॉम्बिनेशनचा तो युटिलाइज करून टोटल नंबर ऑफ ऍटम्स काढण्याआधी टोटल नंबर ऑफ मॉलिक्युल्स डिटरमाइन करावे लागतील. What is the formula? If mass is given, weight upon molecular weight is equal to number of particles upon Avogadro's number. So weight provided is 4.25. Ammonia, nitrogen sati atomic mass ahe 14, hydrogen 3 ahe tacha sati atomic mass total 3. So 14 plus 3 is equal to 17 and this is equal to the एन बाय एन ए. सो एन आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे, एन ए अवोगॅड्रोज नंबर आहे. वी विल पुट एन ए एज इट इज, वी आर नॉट गोइंग टू पुट व्हॅल्यू 6 × 10⁻²³. विल टेक एज इट इज. नाव टेक इट टू अनदर साइड, एन इज इक्वल टू दिस बिकम्स 1/4. सो 1/4 एन ए इज अ व्हॅल्यू ऑफ नंबर ऑफ मॉलिक्युल्स. देन now we'll find total number of atoms, therefore total number of atoms is equal to n into its atomicity, as we learned in last lecture. So it is n here, 1/4 na into atomicity for ammonia, nitrogen 1 and hydrogen 3. So total number of atom is equal to 4. Therefore atomicity is equal to 4. So answer for total number of atom is equal to Na. Kiti aale tyacha answer? Na evada answer aalela aahe. Then second, number of hydrogen atoms. So how many hydrogen atoms are there in a given formula? 3. So total number of hydrogen atoms is equal to 10 into number of hydrogen atoms in formula, or atomicity for only hydrogen. This is equal to n into, sorry, n chi value ka hai 1/4 Na into 3. So this will become 3/4 Na is the number of total number of atoms of hydrogen in a given compound. Then नंबर ऑफ ओके नायट्रोजन ऍटम्स नाही विचारलेलं. देन आपल्याला इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स बद्दल माहिती घ्यायची आहे. इथपर्यंत समजले का बघा? त्यानंतरचा पार्ट आहे, त्याच्यासाठी काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जसं की इलेक्ट्रॉन कसे काउंट करतो आपण, प्रोटॉन कसे कन्सिडर करणार आहे, न्यूट्रॉन्स कसे कन्सिडर करणार आहे. तर अमोनिया इज गिव्हन. सो इन अमोनिया देअर इज 1 नायट्रोजन अँड 3 हायड्रोजन ऍटम्स आर प्रेझेंट. NH3 for nitrogen atomic number is equal to 3, for hydrogen atomic number is equal to 1, as we learn in atomic number for nitrogen is equal to 7 and atomic number for hydrogen is equal to 1. So what is number of electrons? So number of electron is equal to
addition of atomic number of all atoms. एखाद्या पर्टिक्युलर मॉलिक्यूल मध्ये जर इलेक्ट्रॉन्स फाइंड करायचे असतील तर त्याच्या ऍटॉमिक नंबरची काय करायची बाळांनो, ऍडिशन करायची. हे फक्त न्यूट्रल मॉलिक्युल्सला कन्सेप्ट ऍप्लिकेबल असेल, म्हणजे ज्याच्यावरती कोणताही चार्ज नाहीये, एनएच थ्री प्लस एनएच थ्री मायनस असा कोणताही चार्ज नसेल त्याच ठिकाणी फक्त हे ऍप्लिकेबल असेल. समजतंय? आता ऍडिशन ऑफ ऍटॉमिक नंबर ऑफ ऑल ऍटम्स म्हणलेला आहे आपण. सो नायट्रोजनचा ऍटॉमिक नंबर आहे 7 आणि हायड्रोजन 3 आहे, त्या तिघांचा मिळून किती झाला 3. सो 7 प्लस 3 इज इक्वल टू 10. सो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन अमोनिया इज इक्वल टू किती असणार बाळांनो, 10 असणार आहे. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन अमोनिया इज इक्वल टू 10 आले. देअरफोर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स विल बी इक्वल टू द n into number of electrons. Okay, so n is 1/4 Na into this is 10, so this will become 2.5 Na is equal to the number of electrons present in the ammonia molecule. Kiti aale number of electrons present tyachyamade, 2.5 Na. Kiti aale 2.5 Na. सो या ठिकाणी या पद्धतीने इलेक्ट्रॉन्स कॅल्क्युलेट करता येतील. सपोज या ठिकाणी जर चार्ज प्रोव्हाइड केला असेल एनएच फोर प्लस असं एक्झाम्पल कन्सिडर करू, जे आपण नंतर सोडवणार देखील आहे. तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स मध्ये काय झालं, तर प्लस साइन ज्या वेळेस दिलं जाईल त्यावेळेस त्यांना इलेक्ट्रॉन काय केलेला आहे, लॉस केलेला आहे. तेवढे इलेक्ट्रॉन्स ऍडिशन ऑफ ऍटॉमिक नंबर ऑफ ऑल ऍटम्स मायनस मॅग्निट्यूड ऑफ पॉझिटिव्ह चार्ज करायचं, आणि जर निगेटिव्ह चार्ज असेल तर प्लस मॅग्निट्यूड ऑफ द निगेटिव्ह चार्ज घ्यायचं त्याच्यामध्ये. तेवढे तुमचे काय असणार आहेत, इलेक्ट्रॉन्स. आपण त्या ठिकाणी सांगतो मी परत तुम्हाला, त्यावेळेस आपण अशा प्रकारचे आयन्स घेणार आहे क्वेश्चन. ओके, देन काय राहील आता पुढे, नंबर ऑफ प्रोटॉन्स. सो ऍज वी ऑल नो नंबर ऑफ प्रोटॉन्स इज इक्वल टू द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन न्यूट्रल मॉलिक्यूल. चार्ज मध्ये नसतं तसं, परंतु न्यूट्रल मॉलिक्यूल आहे हा, तर याच्यामध्ये जेवढे इलेक्ट्रॉन आलेले आहेत तेवढे त्याचे काय असणार आहेत बाळांनो, प्रोटॉन्स असणार आहे. सो देअरफोर नंबर ऑफ प्रोटॉन्स देखील किती येणार बाळांनो तुमचे, नंबर ऑफ प्रोटॉन्स, टोटल नंबर ऑफ प्रोटॉन्स ऍक्च्युली इज इक्वल टू द ऍडिशन ऑफ ऍटॉमिक नंबर ऑफ ऑल ऍटम्स, म्हणजेच आपण म्हणूयात की नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, आणि त्यामुळे त्याचा फॉर्म्युला येणार आहे एन इंटू किती आहेत तुमचे नंबर ऑफ प्रोटॉन्स 10. सो एन किती आला तुमचा अगेन 1/4 एन ए इंटू 10 इज इक्वल टू 2.5 एन ए. सो इन दिस वे नंबर ऑफ प्रोटॉन्स कॅन बी कॅल्क्युलेटेड. देन व्हॉट इज टोटल नंबर ऑफ न्यूट्रॉन्स, टोटल नंबर ऑफ न्यूट्रॉन्स इज इक्वल टू द एन इंटू नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. पण आता मुद्दा असा आहे की न्यूट्रॉन्स काय असतात. सो न्यूट्रॉन्स इज इक्वल टू ऍटॉमिक मास मायनस ऍटॉमिक नंबर. ए रिप्रेझेंट्स ऍटॉमिक मास, झेड रिप्रेझेंट्स ऍटॉमिक नंबर. सो ए काय आला बाळांनो तुमचा ऍटॉमिक मास, किती आहे ऍटॉमिक मास टोटल याचा 17 अमोनियाचा मॉलिक्युलर मास, मॉलिक्युल असल्यामुळे. झेड किती आला बाळांनो याचा, झेड टोटल ऍटॉमिक नंबरची सम करायची, याचा 7 आणि याचा 3. सो याचे 10 आले काय ऍटॉमिक नंबर, म्हणजे झेड आला याच्यासाठी 10. सम करा नायट्रोजनचा 7 प्लस 3 हायड्रोजनचे 3, देन 17 मायनस 10 किती आलं 7. सो नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काय आले 7. सो टोटल नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काय येणार बाळा तुमचे 1/4 एन ए इंटू 7, दिस इज इक्वल टू द 7/4 एन ए. काय येणार तुमचं 7/4 एन ए किंवा 7 इंटू 0.25 एन ए. इन दिस वे वी कॅन कॅल्क्युलेट नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स ऑन द बेसिस ऑफ दी मोल कन्सेप्ट. चेक करा एकदा, कुठे काही डिफिकल्टी वाटते का बघा. डिफिकल्टी असेल तर यू कॅन व्हॉट्सअप मी, नंबर इज ऑलरेडी प्रोव्हाइडेड.
Okay, let us see the next example. Gram sample of NH4+ is given. Now when positive or negative charge containing species is provided, just keep in mind that electron number may vary. No number of proton or neutron will change. Only number of electrons will vary. See, अपन ते पहिल्यांदा सगळे व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करून घेऊयात आणि मग याच्या पुढे आपण कॅल्क्युलेशन्स करूयात सगळे. तर आपल्याला फर्स्ट इथे काय करावं लागणार आहे ते आपण थोडस इकडेची घेऊयात. पहिलं आपल्याला काय करावं लागतं, नंबर ऑफ मोल्स, देन नंबर ऑफ मॉलिक्युल्स, देन वी कॅन कॅल्क्युलेट एनिथिंग दॅट सेट, नंबर ऑफ ऍटम्स. ओके, तो कोणतीही गोष्ट आपण या दोन गोष्टी कॅल्क्युलेट केल्यानंतरच करू शकतो, किंवा आपण नंबर ऑफ मोल्स न डिरेक्टली कॅल्क्युलेट करता डायरेक्ट नंबर ऑफ मॉलिक्युल्स देखील कॉम्बिनेशन फॉर्म्युलाने कॅल्क्युलेट करू शकतो. तर या ठिकाणी नंबर ऑफ मोल्स जे आहेत ते कॅल्क्युलेट करूयात आपण. काय येणार बाळांनो, नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू 3.6 अपॉन NH4 आहे, त्याचं वेट किती आलं बाळांनो, 18 मॉलिक्युलर वेट. तो नंबर ऑफ मोल्स किती आले त्याचे 1/5. ओके, समजतंय का बघा, दिस इज व्हाट 0.2/1 असेल. ठीक आहे, 0.2/1 मीन्स 0.5, सॉरी 1/5. नंबर ऑफ मॉलिक्युल्स इज इक्वल टू मोल्स इंटू अवोगाड्रोज नंबर, बिकॉज वी हॅव फॉर्म्युला वेट बाय मॉलिक्युलर वेट इज इक्वल टू एन अपॉन एन ए. दिस रिप्रेझेंट मोल्स, सो मोल्स इंटू एन ए विल गिव्ज एन. एन इज इक्वल टू मोल्स इंटू एन ए, मोल्स इज 1/5, एन ए रिमेन इंटॅक्ट, सो दिस विल बिकम 0.2 NA. नाव नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स. आता याच्यामध्ये नंबर ऑफ प्रोटॉन्स जे आहेत बाळांना ते आपण फाइंड करून घेऊयात. याचा टोटल ऍटॉमिक मास, नंबर ऑफ प्रोटॉन्ससाठी फॉर्म्युला काय आहे, ए मायनस झेड, ऍटॉमिक मास मायनस ऍटॉमिक नंबर. नायट्रोजन जो आहे त्याचा ऍटॉमिक मास असतो 14, 4 हायड्रोजनचं 4, सो दॅट बिकम 18, मायनस झेड इज 7+4 11, सो याच्यामध्ये असणारे न्यूट्रॉनचा काउंट किती आला, 7 आला. ओके, न्यूट्रॉनचा काउंट किती आला, 7 आला. देन प्रोटॉन जे आहेत दॅट प्रोटॉन विल बी इक्वल टू, प्रोटॉन्स काय येतील रे बाळांनो तुमचे, नेक्स्ट स्टेप मध्ये आपण कॅल्क्युलेट करूयात. प्रोटॉन्स काय येणार इथे, नंबर ऑफ प्रोटॉन्स इज इक्वल टू जेवढं याच्यामध्ये ऍटॉमिक नंबरची सम येणार तुमची तेवढे प्रोटॉन्स असणार. 7+4 इथे आले तुमचे 11, सो नंबर ऑफ प्रोटॉन्स इज इक्वल टू 11. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स किती येणार रे बाळांनो, तर आपण म्हणलेलं होतं की जेवढी सम येते ऍटॉमिक नंबरची ती घ्यायची 11. आता याच्यावरती प्लस चार्ज असेल तर तो मायनस करायचा, तेवढे इलेक्ट्रॉन्स असणार. बिकॉज प्लस चार्ज इंडिकेट देअर इज अ लॉस ऑफ इलेक्ट्रॉन, प्लस चार्ज काय इंडिकेट करतो, इलेक्ट्रॉन लॉस झालेला आहे, सो दॅट इलेक्ट्रॉन काउंट चेंज होईल, प्रोटॉन किंवा न्यूट्रॉनच्या काउंटवरती काहीही परिणाम होणार नाही, फक्त इलेक्ट्रॉनचा काउंट ड्यू टू द प्लस चार्ज. इफ 2+ इज देअर सबस्ट्रॅक्ट 2,
If 3 plus is there, subtract 3. If minus 1 is there, add 1. If minus 2 is there, add 2. So, in such a way, you can calculate the number of electrons. Now, I think very easy. Number of neutrons kiti aale? 7 into n chi value kiti aahe apli? 0.2 Na. So, this will give us 1.4 Na as a number of neutrons. Number of protons is equal to 11. So, 11 into... काय आलं तुमचं 11 इंटू काय घेऊयात आपण एन एन किती आहे 0.2 एन ए दिस विल बिकम 2.2 एन ए देन दिस इज 11 मायनस 1 10 इंटू 0.2 एन ए सो दिस विल बिकम 2 एन ए सो इन दिस वे वी कॅन कॅल्क्युलेट द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स फॉर द करस्पॉन्डिंग कॉम्पोनंट्स गिवन इन अ क्वेश्चन तो नंबर ऑफ एटम्स टोटल नंबर ऑफ एटम किती येणार आहे बाळांनो किती एटम आहे एटमिसिटी याची 5 सो 5 इंटू 0.2 एन ए दॅट विल बी द एन ए तो या ठिकाणी काय करायचे बघा तुम्ही जे न्यूट्रॉन प्रोटॉन इलेक्ट्रॉन दिलेले आहेत त्यांचा काउंट डिटरमाइन करा तो काउंट डिटरमाइन केल्यानंतर काय करा बाळांनो त्याला नंबर ऑफ मॉलिक्युल्सने मल्टीप्लाय करा नंबर ऑफ मॉलिक्युल्स कसे कॅल्क्युलेट करतो आपण वेट बाय मॉलिक्युलर वेट इज इक्वल टू एन बाय एन ए या फॉर्म्युलाने आपण नंबर ऑफ मॉलिक्युल्स डिटरमाइन करतो समजतंय क्लिअर आहे सगळा कॉन्सेप्ट ओके तर अशा पद्धतीने या प्रकारचे न्यूमरिकल्स बाळांना आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये विचारले जातात नाउ वी विल डिस्कस अ क्वेश्चन विच वॉज देअर इन अ AI ट्रिपल ई एक्झामिनेशन as well as IIT and AIPMT examination. 4.2 gram of N minus 3 sample is given. Then find again all the things. 4.2 gram of nitrogen 3 minus sample is given. Then find all the things provided in a question repeatedly. Okay. Try to find out the answers. Take your own time, try to calculate and complete it as a homework. I am giving you final answers over here. Just check the answers. So first, जो तुमचा number of electrons आहे किंवा protons आहे त्याचे मी answer directly देतो तुम्हाला. Number of electrons येतील तुमचे 3Na. देन सेकंडली तुमचे आहेत नंबर ऑफ प्रोटॉन्स दॅट विल कम 2.1 एन ए हे दोन जर आन्सर्स आपले बरोबर आले तर बाकी सगळे आन्सर्स आपले करेक्ट आहेत अदरवाईज हे दोन जर आपले चुकत असतील तर याचा अर्थ बाकी आन्सर्स आपले चुकलेले आहेत लॉट ऑफ पीपल्स आर स्टील नॉट सॉल्विंग होमवर्क्स त्यामुळे मी लेक्चर्स मतलब म्हणजे की लेट अपलोड करतोय कारण काय होतंय बघा की तुम्ही जर आधीचा पार्ट नाही केला मी नुसतं पुढे जात राहिलो तर त्याला काही अर्थ नाहीये सो विल गो स्लोली पण हार्डली 4 to 5 पीपल्स तुमच्या ऑलमोस्ट 150 अराउंड स्ट्रेंथ आहे आणि त्यातले फक्त 5 पीपल्स जे आहेत ना ते मला होमवर्क पाठवतात सो वी कॅन इमॅजिन हाऊ मेनी पीपल्स आर स्टडिंग ड्युरिंग लॉकडाऊन फॉर सच अ पीपल्स हु आर इरिटेटेड इन अ लॉकडाऊन I just uploaded a video, special lockdown special video, Pablo Picasso, on my motivational channel called Motivation Guru. So you can go over there and you can search for that Pablo Picasso motivation lockdown motivation जे आहे आपलं त्याच्यामध्ये काय होतंय थोडं शिकवणंच प्रत्येक वेळी महत्वाचं असतं असं काही नाही वी मस्ट हॅव टू गो थ्रू द डिफरंट थिंग्स ऑल्सो आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात ज्या फ्लक्चुएट होत असतात तर त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे पिकासो नाव ऐकलं असेल वर्ल्ड फेमस पेंटर पाब्लो पिकासो
जर तुम्हाला फुल स्टोरी बघायची असेल काय आहे तर तुम्ही त्या ठिकाणी बघा. या ठिकाणी आपण मोल कन्सेप्टच बघणार आहे. तर थोडीशी तक्रार माझी आहे तुमच्याबद्दल सगळ्यांबद्दल. यू ऑल आर नॉट डुईंग होमवर्क्स, जस्ट ओनली 5 पीपल्स. सो नेक्स्ट कन्सेप्ट मी लर्न करून घेणार आहे तुमच्याकडून पर्सेंट कॉम्पोजिशन. जर त्याचा विचार केला तर आउट ऑफ 150 स्टुडंट ओनली 5 पीपल्स आर डुईंग होमवर्क. सो टोटली हाऊ मेनी पर्सेंट पीपल्स आर डुईंग होमवर्क यू कॅन जस्ट इमॅजिन. ओनली 3.33% पीपल्स आर डुईंग होमवर्क. सो हाऊ वी कॅन गो फॉरवर्ड. सगळ्यांनी थोडस एफर्ट्स घ्या, कष्ट करा. मोटिवेशन हवं असेल तर सांगितले काय करायचं, जावा तिकडे सर्च करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो या ठिकाणी आन्सर्स मी दिलेले आहेत तुम्हाला. हा क्वेश्चन तुमचा होमवर्क क्वेश्चन आहे. सिमिलरली अजून एक क्वेश्चन आहे, तो देखील मी तुम्हाला होमवर्क साठी देतोय. ग्रॅम सॅम्पल ऑफ H2O इज गिवन. कॅल्क्युलेट देन सेम नंबर ऑफ ऍटम्स, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ प्रोटॉन्स, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, आणि हा क्वेश्चन संपला की सिमिलर क्वेश्चन आहे जो आलेला आहे एम्स मध्ये. 1.8 ग्रॅम सॅम्पल ऑफ H3O+ इज गिवन. कॅल्क्युलेट नंबर ऑफ ऍटम्स ऑफ H3O, कॅल्क्युलेट नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ प्रोटॉन्स, नंबर ऑफ न्यूट्रॉन्स अँड नंबर ऑफ मॉलिक्युल्स अँड नंबर ऑफ मोल्स. ओके, इन दिस वे वी आर गोइंग टू कम्प्लीट दिस लेसन. नाही, ओके, नॉट लेसन, वी आर गोइंग टू कम्प्लीट दिस सेशन ऑर दिस पर्टिक्युलर लेक्चर. सो कम्प्लीट युअर होमवर्क अँड सेंड मी ऑन माय व्हॉट्सअप नंबर. इफ न्यू पीपल्स डोंट हॅव माय व्हॉट्सअप नंबर, सो सी 7387970755. प्लीज मेन्शन युअर नेम बिलो, ओके, बिकॉज आय ऑल्सो कम टू नो हु यू आर. सो या ठिकाणी आपल्याला जे व्हॉट्सअपवर तुम्ही काय कराल, मला जो आजचा होमवर्क आहे तो सगळेजण पाठवून द्या. ज्यांनी प्रिव्हियस होमवर्क केलेले नाहीत त्यांनी देखील ते मला पाठवून द्या. थांबूयात आपण. थँक्यू.